नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गझालीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी आम्ही एक नवीन रेसिपी बनवतोय, ती म्हणजे आळूवडी. आळूवडीची तिने आज तयारी केलेली आहे. तर चला आता बघूया किचनमध्ये जाऊन तिने काय आळूवडीची तयारी केली आहे आणि आळूवडी कशी बनणार आहे ते आता आपण प्रत्यक्षात जाऊन बघूया. तर मित्रांनो चला. आता आपण ना अळूची पानं घेतलेली आहेत. त्या अळूच्या पानांचे पहिले देठं काढून घेऊ. मागे देठं असतात, हे देठं काढून घेऊ सगळे आणि नंतर बनवायला घेऊ. कारण देठं काढल्याशिवाय आपल्याला बनवता येत नाही. हे उंच देठं असतात ना, तर ते राहिले तर ती वडी फाटते. त्यामुळे आपण असे देठं काढून घ्यायचे, गवत कापायचे, नाही तर पान फाटू शकतो. असे अलगद देठं काढायचे. सुई पानानं नाही लावायची, फक्त देठानं फिरवायची आणि अलगद देठं काढायचे. आणि नंतर तरी पण हे देठ काढल्यानंतर पण आपल्याला असे उंच लागतं का, तर हे देठं नाही बारीक काढले आहेत ना, तर उंच लागतं म्हणून आपण अशी असं हे लाटणं फिरवायचं. लाटणं फिरवलं की असं चपटा होऊन जातो. हे सगळ्या शिरा ज्या असतात बारीक, त्या सगळ्या चपट्या होऊन जातात आणि आळूवडी फाटत नाही. लाटणं फिरवून घ्यायचं. लाटणं फिरवल्यामुळे बघा शिरा सगळ्या दबल्या गेल्या. शिरा दबल्यामुळे शिरा दबल्या की आळूवडी फाटत नाही बिलकुल. तर आपण असे सगळ्या पानांचे असे देठं काढून घेऊ. असे एक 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 पान मिळून हे आता सगळे पानांचे देठं काढून झालेले आहेत. सर्व पानांचे काढले आहेत देठं आणि त्याच्यावर लाटणं फिरून घेतलंय. सगळ्या पानांचे असे देठं काढले. सगळ्या पानांचे आता देठं काढलेले आहेत. स्वच्छ धुवून मी पुसून घेतली होती अशी आणि सगळ्यांचे देठं काढले. आता आपण त्याला जे लागणार आहे मसाला ते तयार करून घेऊ. ही पानं बाजूला ठेवली. त्यासाठी आपण आता थोडं एक पेस्ट बनवून घेऊ. म्हणजे थोडीशी चटणी त्याच्यासाठी लावायला पाहिजे मसाला. तर त्यासाठी घेतल्या आहे काही हिरव्या मिरच्या आहेत, 8-10 मिरच्या आहेत हिरव्या, 10-12 लसूण पाकळ्या आहेत, थोडंसं आलं आहे, थोडं 1 चमचा जिरं आहे, थोडंसं खोबरं. आपण मालवणी माणसं म्हटलं की सगळ्यात खोबरं येतं, तर ते आपण थोडंसं खोबरं टाकणार आहे. आणि ही आहे कोथिंबीर. एवढ्या हे सगळ्याची मी पेस्ट करून घेणार आणि मग ती बेसनमध्ये मिक्स करणार आहे. चला तर आता आपण आळूवडी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी आता हे बेसन घेतलं आहे. हे आहे मग अशी आलं लसूण मिरची कोथिंबीर याची पेस्ट तयार केली ती. हे आहे थोडं तांदळाचं पीठ. हा गरम मसाला आहे, हा आपला मालवणी मसाला आहे. हे तीळ आहेत 3-4 चमचे. हे आहे मीठ, हळद आणि हा आपला हिरो मेन कोकमचा आगळ नसेल तर तुम्ही चिंच टाकलात तरी चालेल. थोडंसं लागतं आपल्याकडे मालवणीमध्ये आगळ वापरतो कोकमाचा. आणि हे आहे थोडंसं गूळ. एवढं हे साहित्य आता आपण मिक्स करून घेऊ. आता असं आपण बेसन टाकू हे मोठ्या भांड्यात. हे भांडं घेतलं आहे मोठं, कारण ह्याच्यामध्ये भिजवता येणार नाही ना, त्यामुळे हा मोठं भांडं घेतलं आहे. हे घेतलं आहे बेसन, 1/2 किलो बेसन आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे आता 2-2.5 चमचे तांदळाचं पीठ. आपण पोहे खायचा चमचा आहे, ते 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं पीठाने कसं जरा कुरकुरीत होतात चांगले, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकायचं. आता हा गरम मसाला आपला, हा मालवणी मसाला. आपण मिरचीची पेस्ट पण टाकणार आहोत, त्यामुळे मिरची कोथिंबीरची केलेली थोडासा गरम मसाला, हा मालवणी मसाला टाकणार. त्यानंतर हळद टाकणार आहे 1-1.5 चमचा. गूळ टाकणार आहे आणि हे तीळ भरपूर टाकायचे. तिळामुळे, आणि तीळ चांगले असतात खाल्लेले, आणि तिळामुळे छान म्हणजे दिसतात आळूवडीवर, छान असे तीळ दिसून येतात. आता आपण ही पेस्ट टाकणार आहे. ही सगळी पेस्ट बनवून घेतली होती. ही पेस्ट बनवली होती ना, आलं लसूण मिरची कोथिंबीर, त्याची सगळी पेस्ट ही टाकणार त्यात. हे सगळं मिक्स करून घेते.
आगळ टाकू. आगळ टाकायचं 4-5 चमचे. जर जाड आगळ असेल तर थोडा कमी टाकला तर चालेल, पातळ असेल तर थोडा जास्त लागतो. आता मी 2-3 चमचे टाकला आहे आगळ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता टाकू त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. तुम्हाला कमी जास्त, कोणाला थोडंसं जास्त लागतं, कोणाला कमी लागतं, अळणी लागतं, तर तुमच्या चवीनुसार मीठ टाका. आता यात पाणी घालायचं आणि सगळं हे मिक्स करून घेते. सगळ्या गुठळ्या मोडून घेते. हे बघा, हे अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं, एवढं जाड ठेवायचं, नाही तर ते पानानं पातळ केलात तर सगळं पानांवरून म्हणजे सगळं पातळ निघू शकतं. पातळ चिटकला नाही. हे एवढे बॅटर केलं की ते पानांना व्यवस्थित चिटकणार. आता आपण पानांना लावून घेऊ. असं पान घ्यायचं. आमचं टेबल हे स्वच्छ आहे, टेबलावरच घेतलेलं आहे. टेबल स्वच्छ केलं आणि टेबलावर पान ठेवलेलं आहे मी. आता पानाला आपण लावून घेऊ. पान नेहमी असं, ही पांढरी बाजू आहे ती वरती करायची आणि हिरवी बाजू ही खाली ठेवायची. मी असं ही पांढरी बाजू वरती घेतलेली आहे. आता आपण सगळं चांगलं असं सगळीकडून छान असं लावून घ्यायचं. भरपूर बेसन लागलं पाहिजे, मग अळवडी छान लागते. जरा जरा थोडं कमी नाही लावायचं, सगळीकडनं व्यवस्थित लावायचं. अळवडी म्हटली की ती सगळ्यांच्या आवडीची, त्यामुळे ती सगळ्यांनाच आवडते. सगळी जरा आवडीने भरपूर खातात. खुसखुशीत खमंग अशी अळवडी. सगळीकडनं असं पानाला पीठ लावायचं व्यवस्थित. एकदम पातळ तर पण नाही लावायचा आणि जास्त जाड पण नाही लावायचं. कडे नाही, इकडे नीट लावायचं. हे एका पानाला हे लावून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात दुसरं पान टाकू. थोडी कडा लावली नाही आहे, कारण ती कडा मी दुमडणार ना, त्यामुळे ते कडेला लावलेलं नाही आहे. आता त्याच्यावर आपण दुसरं पान ठेवू. दुसरं पान ठेवते तशीच ठेवायची पांढरी बाजू. पण हे पानाचं बघा, हा जो पोर्शन आहे, चला आता आपण या एका पानाला लावून झालेलं आहे. आता दुसऱ्या पानाला लावू. तर दुसरं पान पण आपण असं पांढरी बाजूच वरती करणार आणि उलटच आहे. ही बाजू बघा या पानाची कशी ठेवलेली आहे मी. हे टोक आहे निमुळतं ते तिकडे केलंय. आता हे उलट पान ठेवायचं, हे आपल्याकडे करायचं. त्याचं निमुळतं टोक आहे ते इकडे आपल्याकडे करायचं आणि असं ठेवायचं. पांढरी बाजू वरतीच करायची आणि यालाही चांगलं लावून घ्यायचं बेसन. पानं उलट सुलटच लावायची नेहमी, एका लाईनी नाही लावत. एकावर एक नाही लावायची कधी पण. म्हणजे कशी एकसारखी वडी येते आणि जो हा देठाचा भाग असतो तो एकाच बाजूला येत नाही. आता ह्या पानाचा इकडे आलाय देठाचा भाग, आता ह्या पानाचा इथे आलाय, त्यामुळे मध्ये जाड होत नाही, एकसारखी येते. मग एकसारखा रोल येतो. चांगलं लावून घ्यायचं. तीळ बघा कसे छान वरती दिसत आहे. शिजल्यानंतर वरती म्हणून छान दिसतात. मग रवडी शिजले की अशी मी एकावर एक आता 4 पाने लावून घेणार आहे आणि मग त्याचा रोल वळणार आहे. एकसारखं आहे बघा, सगळीकडे लागलं. 2 पानं झाली आहेत. आता त्याच्यावर तिसरं पान ठेवणार. छोटी छोटी असतात ती मध्ये घालायची पानं, मोठी असतात ती वरती आणि खाली लावायचं. आता हे पान पण असं ठेवणार उलट आहे बघा.
हे पण बारीक निमुळती बाजू इकडे केली आम्ही आणि ही इकडे बाजू केली आहे. ह्याला पण असं लावून घेणार आहे. आळूवडी म्हटली की त्याला बेसन आणि तेल या दोन गोष्टी जास्त लागतात. तेल का तर तुम्ही तळत असाल, डीप फ्राय करून तळणार असाल तर तेल लागतं. शॅलो फ्राय करणार असाल तर नाही जास्त लागत. काहींना शॅलो फ्राय आवडतं, म्हणजे नुसते थोडंसं तेल टाकायचं तव्यावरती आणि शेकून. तीन पानं लावून झालंय. आता अजून आपण त्याच्यावरती एक पान लावू. आता हे बघा, हे देठ इथे आहे ना, आता आपण हे असं टाकू पान त्याच्यावरती, म्हणजे एकत्र देठ येत नाही, मागे पुढे होतात. आता ही 4 पानं एकावर एक लावली आहेत मी. आता ही आपण अशी फोल्ड करायची बाजू, बाजूने पण चांगलं पीठ लावायचं, नाहीतर म्हणजे हे होतं कमी लागलं तरी पण रोल सुटू शकतो, आणि ती बाजूला पण लावायचं पीठ. तर इकडची बाजू घुमडायची तशीच, इकडे पण चांगलं लावून घ्यायचं. वरची बाजू पण मी दुमडली. आता आपण आपला रोल वळायला घेऊ. आता रोल वळायचा आपल्याला आहे. ही बाजू थोडीशी जास्त घ्यायची आतमध्ये. हे दाबून घ्यायची नीट. त्याच्यावर पण परत पीठ लावायचं. आवडेला तुम्ही जास्त जेवढं पीठ लावणार तेवढी खमंग होणार ती, आणि लेअर चांगले येतात. मग पीठ जसं जास्त असेल तसे त्याचे लेअर चांगले पडतात. हे बघा, हे आता अशी आपण वळत जायची, गोल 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 करत जायची, आणि इकडे दाबून धरायची, नाहीतर ते परत उघडत जातं. घट्ट वळायची, नाहीतर ते रोल असा आतमध्ये लूज पडतो. असं दाबून दाबून घट्ट वळायची, आणि ही बाजू मग नंतर अशी घ्यायची. आणि परत आपण थोडंसं ह्या पोर्शनला इथे पीठ लावायचं आहे. बघा, हे बघा, इथे पीठ लावायचं परत. आता हा उघडतो ना रोल, मग परत इथे पीठ लावायचं आपण. असं चांगलं इथे पीठ लावून घ्यायचं, म्हणजे रोल हा आता उघडणार नाही, पॅक झाला एकदम. पूर्ण सगळीकडून पीठ लावलं बघा छान पैकी. हा आता आपण या चाळणीमध्ये ठेवून देऊ. ही चाळण घेतली आहे, त्याला तेल लावलंय खाली, आणि त्याच्यामध्ये आता रोल हा असा ठेवून देऊ. आता आपण राहिलेला अजून एक रोल होणार आहे, तोही बनवून घेऊ, आणि नंतर तुम्हाला मग आपण उकडल्यानंतर. हे बघा, हे आता तयार झालेले आहेत दोन्ही रोल. आता आपण हे शिजायला ठेवू. शिजायला म्हणजे उकडायला. रोल उकडले पाहिजे, चांगले जरा शिजले पाहिजे आतमध्ये बेसन. त्यामुळे आता हे आपण इथे गॅसवर शिजायला ठेवू. हे बघा, इथे पाणही ठेवलं आहे. पाणी आधी ठेवलं होतं उकळायला. बघा, चांगली पाण्याला वाफ आली आहे, उकळी आली आहे. त्याच्यात आपण हे असे रोल ठेवून देऊ,
त्याच्यावर पॅक झाकण ठेवायचं. तर आता त्यातली आतली वाफ असते ती बाहेर नाही गेली पाहिजे. असं पॅक झाकण ठेवायचं आणि 15-20 मिनटं शिजू द्यायचं ते चांगलं. आणि त्यात असे छान उकडून आले आहेत बघा. बघा कलर कसा आला आहे तो. हे आम्ही उकडून घेतले आहेत. आता तुम्हाला मी तळून दाखवते. ते आता कट करते. आता आपण तेल टाकू आणि तळून घेऊ. तर बघा मित्रांनो, तिने आता तेल टाकलंय कढईमध्ये, पॅनमध्ये मी पसरट घेतलाय. पसरट पॅन घेतलंय तिने. पसरट पॅनमध्ये मला कढईमध्ये छोट्या कढईमध्ये पाहिजे तर छोट्या कढईमध्ये तळू शकता तुम्ही. हे असं पसरट पॅन. पण पॅन मध्ये व्यवस्थित असं तळले जातात आणि कढईमध्ये खोलगट कढई असल्यामुळे ते एकत्र होतात, जवळ येतात. तर आता मी तेल ओतलंय. तुम्हाला शॅलो फ्राय हवे असतील तर कमी तेल टाका, डीप फ्राय हवे असतील तर जास्त तेल टाका आणि तसे तळून घ्या. आता आपण तेल तापत ठेवलंय. तेल तापलं की टाकू. तर तेल तापलं की बघू आपण एक तुकडा छोटा टाकून. तापलाय तेल. आता आपण एक एक टाकू, एक एक सोडू अशी कढईमध्ये. मंद आचेवरच हे करायचं असतं. जास्त फास्ट नाही गॅस ठेवायचा, मिडियम गॅसवर. आतमध्ये भाजले पाहिजे, नाही तर ते वरतून करपतात, मग आतमध्ये कच्चे राहतात. आपल्याला कुरकुरीत लागतात ना. तर मित्रांनो, आपण अस्सल मालवणी पद्धतीने बनवतोय. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे ना. हा, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मी आज हे हिरवी मिरची पेस्ट केली होती. हिरवी मिरची टाकून बनवली आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण. तर त्याऐवजी तुम्ही मसाला टाकू शकता. मसाल्याची पण छान होते. आपण पुढच्या वेळी मसाल्याची करू. हे आता असे. तर बघा मित्रांनो, आता श्रावण तर येतोच आहे. श्रावणामध्ये आपल्या सगळे व्हेजिटेरियन डिश बघायला भेटणार आहे. हेच पदार्थ खायचे, आला पाला. कारण आम्ही पण श्रावण पाळतो. आम्ही श्रावणामध्ये मच्छी खात नाही, पालेभाज्याच खायच्या. पालेभाज्या, फळभाज्या, पालेभाज्या. तर मित्रांनो, तुम्हाला हे सगळे बघायला मिळणार. छान छान रेसिपी तुम्हाला आता श्रावणामध्ये बघायला मिळणार आहेत. सगळ्या व्हेज. हे असेल फ्राय करून घ्यायचे. एका साईडने झाले, अजून झाली नाही आहे, तर भाजायला पाहिजे. जास्त मोठा गॅस नाही केला आहे, बारीक ठेवला आहे, मीडियम. आपण एक एक आता पलटून बघू. एक एक फिरून बघू येईल झाले की नाही ते. होते आहे. बघा मित्रांनो, गोल्डन ब्राऊन का करायचं होतं. गोल्डन ब्राऊन करून घ्यायला पाहिजे. काल आपल्या लग्नाचा 23वा वाढदिवस होता. तर लोकांनी चांगल्या चांगल्या कमेंट केलेत. तर बघितलंस का तू? बघितले ना. लोकांनी असा आपल्याला चांगला प्रतिसाद दिलाय. लोकांना आपले व्हिडिओ आवडत आहेत. तर आपली आता जबाबदारी आहे की आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे ना. सुरुवात तर केलेली आहे. तर मित्रांनो बघा, आम्ही तुमच्यासाठी नेहमीच प्रयत्न करणार आहोत चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे आणि तुम्हाला एकदम एंटरटेनमेंट करणार आहोत आम्ही. कधी मालवणीतून बोलू, कधी शुद्ध भाषेमधून बोलू, कधी मिक्स. मालवणी आपली मातृभाषाच झालेली आहे. मातृभाषाच आहे ती मालवणी भाषा आपली. ती कधी विसरून चालणार नाही ना. बरोबर.
तिथे यायलाच पाहिजे. हे असे खमंग खुसखुशीत आपले वड्या तयार झालेले आहेत. बघा, मस्त कलर आला बघा. बघा मित्रांनो, छानसा कलर आलेला आहे. मग आता तू सगळ्याचे तळून घे. तळून घेणार. मग आपल्या मित्रांना आपण दाखवते जेवायचं जेवणावरती जेवणावरती घेते वेळी. हं? हे झालेच आहे, आता काढायचे आहेत. आता मित्रांनो ते होतच आलेले आहेत आणि ते काढून घेते आणि नंतर तुम्हाला त्याचा जास्त पण करपवायची नाही, त्याचं मग करपट म्हणजे असं कडू लागतात ना. अच्छा. करपले जास्त तर चांगले लागत. ते झालेले आहेत. आता तो एक एक काढू आता. हे बघा, चांगले खमंग कुरकुरीत भाजले आहेत. वास पण मस्त येतोय, सुवास एकदम. हे आता काढून घेऊ आपण. हे बघा, कलर या कलर मध्ये एक नंबर, एकदम टेम्पटिंग दिसते. एवढेच भाजले पाहिजे. काही जण ह्याच्यापेक्षाही कच्चे ठेवतात, थोडस नुसतं नावाला फिरवून घेतात. पण आपल्याला कच्चे नाही आवडत, आपल्याला कुरकुरीत लागतात ना, म्हणून आपण म्हणून ते आपण असे चांगले भाजून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, की आता असे सगळे तळून घेते आणि नंतर तुम्हाला ते दाखवेल. तर मित्रांनो बघा, तुमच्यासाठी अळूवडी बनवलेली आहे, वडी तयार झालेली आहे बघा. तर ही रेसिपी मित्रांनो तुम्ही करून बघा आणि कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट करून कळवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.